नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सार लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। केरळ हा मिनी पाकिस्तान, मंत्री नितेश राणेंचं वक्तव्य। नारायण राणेंचा आधार, अनिरुद्ध पुन्हा चालू लागला। आणि केसरकर राणेंचं एकत्र टेक ऑफ। आता पाहूया सविस्तर बातम्या। परिषदेच्या घोषणा या फक्त घोषणा नाही, त्यामागे एक बलिदान इतिहास आहे। देशाने आपल्याला दिलंय, आपण देशाचं देणं लागतो ही शिकवण आहे। अशी शिकवण अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने दिली आहे। ही संघटना अभावी नाही तर देशातील प्रभावी संघटना असल्याचं विधान कोकण प्रांत संघटन मंत्री नीरज चौधरकर यांनी केलंय। विद्यार्थी परिषदेशी तुलना करावी असं कोणतंही विद्यार्थी संघटन नाही, राष्ट्रभक्ती शिकवणारी ही परिषद असल्याचं चौधरकर यांनी सांगितलं। अखिल भारतीय विद्यार्थी परिषद कोकण प्रांत अधिवेशनाच्या समारोप कार्यक्रमात ते बोलत होते। करंट लाईट त्याला आपण हात लावू शकतो का? पण ते करंट सहन करून आणि त्या करंटमुळे ते साऊंड किंवा पंखा चालल्यामुळे ते जे मेटल आतमधलं गरम होतं, त्याचं कर्तव्य आहे की या बसलेल्या लोकांना मला थंडक देना है, उनको आवाज सुनाना है। उसके लिए वो मेटल खुद गर्म हो रहा है, वो तप रहा है हमारे लिए। वो दृष्टि देने का काम विद्यार्थी परिषद का कार्यकर्ता करता है। वो दृष्टि विद्यार्थी परिषद अपने समाज में छात्रों को देता है कि समाज में कुछ अच्छा करना है तो हम जैसे युवाओं को तपना पड़ेगा। ये दृष्टि विद्यार्थी परिषद देता है। ये विद्यार्थी परिषद हम जैसी आयु के विद्यार्थियों द्वारा, छात्रों द्वारा समाज में कुछ परिवर्तन करने के लिए, जो हमने पहले दिन भाषण सुना, परिवर्तनकारी छात्र आंदोलन, और उसमें बहुत बड़ा एक और आंदोलन हमने सुना, नामांतर आंदोलन। डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर मराठवाड़ा विद्यापीठ, जो आज संविधान की किताबें लेकर समाज में घूम रहे हैं, वो कॉपी भी कहां से प्रिंट आउट की है पता नहीं। वही लोग उस समय बाबा साहेब अम्बेडकर जी के नाम का उस विद्यापीठ को नहीं देना चाहिए, उसके लिए प्रयासरत थे। विद्यार्थी परिषद ने किसी आंदोलन से हमें चाहिए ये, हमें चाहिए वो, ये ना करते हुए समाज में जन जागरण करने का काम किया। कि केवल डिमांड करने से नहीं होगा, केवल किसी शाहीन बाग में चक्का जाम करने से, महीनों तक वहां पे जाम लगाने से, समाज को परेशान करने से किसी डिमांड को पूरा करने की कोई सकारात्मक बात नहीं होती। समाज में एक परिवर्तन लाने का काम किया। घर घर में बाबा साहेब अम्बेडकर जी का फोटो वितरित किया। अपने कार्यकर्ताओं के घर में विरोध हुआ। अलग अलग प्रकार के काल के अनुसार कुछ परंपराएं होती हैं, कुछ रूढ़ियां होती हैं, कुछ बातों को छोड़ना होता है, कुछ नई बातें अडॉप्ट करना होता है। तो उस समय में केवल डिमांड ना करते हुए घराघरामध्ये डॉक्टर बाबासाहेबांचं चित्र, फोटो लावायचा आणि आपल्या कार्यकर्त्यांनी भांडण केलं, घरात मी येणार नाही, आजपासून जेवणार नाही, पण फोटो घरात राहील, मी घरात राहणार। अशा प्रकारचं आंदोलन, त्याला तुम्ही मूक आंदोलन म्हणा, आंदोलनाची वेगळी पद्धती म्हणा, आजच्या भाषेमध्ये गांधीगिरी म्हणा, फिल्म स्टाईल मध्ये। आणि म्हणून अशा प्रकारचे समाजात ज्याला एक न्याय मिळाला, त्या आंदोलनाला एक यश जे मिळालं, ते एवढ्या प्रकारच्या एक काळ गेला त्याच्यासाठी की त्या विद्यापीठाला त्यांच्या बाबासाहेबांचं नाव मिळालं। त्याच्यासाठी आपल्यासारख्या विद्यार्थी कार्यकर्त्यांनी, लोक आपल्याला हसायचे, लोक म्हणायचे 4 लोकांनी काय होणार आहे, किंवा तुम्ही जो हा मुद्दा घेतला हा आहेच नाही, व्हॅलिडच नाही, कोणी ऍक्सेप्ट करणार नाही। पण आपल्यासारखे विद्यार्थी कार्यकर्ते त्यांनी हे आंदोलन घडवून आणलं। काश्मीरचं आंदोलन असेल की पहिलं काश्मीरमध्ये जे जेनोसाइड झाला, नरसंहार झाला, तर सगळ्यात पहिल्यांदा जर कुठलं संघटन त्या ठिकाणी पोहोचून आपलं विरोध प्रदर्शन केलं असेल तो अखिल भारतीय विद्यार्थी परिषद आहे। आणि हे होण्याचा, याचा विद्यार्थी परिषदेचा कार्यकर्ता होण्याचा मला अभिमान आहे। त्याच्यानंतर सगळे राजकीय पक्ष गेले तिथे, त्यांचं अजून काही वातावरण केलं आणि ते कार्यकर्ते त्या ठिकाणी जात असताना जो कार्यकर्ता, जो सामान्य विद्यार्थी विचारायचा की तुम्ही कुठे चालले आहे, सगळ्यांनी जनजागरण केलं समाजामध्ये।
लोक तेव्हा म्हणायचे घटना तो कश्मीर में हो रही हमको क्या लेना देना है, आग तो वहां लगी हमको क्या लेना देना है. अशा काळामध्ये सुद्धा आज तर अनुकूलतेचं वातावरण आहे, टेक्नॉलॉजी आहे, आज वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा आहे. तेव्हा काळ कसा होता, कितीतरी तास लागले असतील त्या काश्मीरपर्यंत पोहोचायला आणि हा संकल्प करायला किती मोठी दृढनिष्ठा लागली असेल की मी कसंही करून बिना तिकीटनी पैसे जितके असतील त्या करून त्या ट्रेनमध्ये बसमध्ये बसले असतील लोक विद्यार्थी. हा दृढ संकल्प बघून जे लोक, जे विद्यार्थी, जे परिवारचे लोक त्या कार्यकर्त्याला, विद्यार्थ्याला ट्रेनपर्यंत, बसपर्यंत सोडायला गेले की हा आंदोलनाला जाणार आहे, त्याचं तिथे स्वागत बघितलं, त्यांना हार घातले की हा आता मनुष्य वापस येणार सुद्धा की नाही, की देशाच्या नावाने भारत मातेच्या चरणी समर्पित होणार आहे, असे भाव बघून जे सोडायला आले ते सुद्धा त्यांच्यासोबत चालले गेले की आम्ही पण जाणार देशाच्यासाठी, भारत मातेचा मुकुट वाचवण्यासाठी आम्ही सुद्धा जाणार. हा विचार देणारा संघटन विद्यार्थी परिषद. आज आपण ज्या घोषणा देतो, वेगवेगळ्या प्रकारच्या घोषणा देतो, त्या प्रत्येक घोषणेच्या मागे एक आंदोलन आहे, एक विचार आहे, एक मोठा नरेटिव्ह आहे. शेकडो, लाखो, हजारो कार्यकर्त्यांचा बलिदान आहे त्याच्यामध्ये. भारत माता की जय असेल, छात्र शक्ती, राष्ट्रशक्ती असेल, ते फक्त रायमिंग नाही आहे. एक नारा होता डायनामाइट, डायनामाइट, एबीव्हीपी डायनामाइट. तर जे काश्मीरचं आंदोलन आहे तिथे उधमपूरला पोहोचल्यावर आपल्या कार्यकर्त्यांना अडवण्यात आलं की तुम्हाला पुढे जाऊ देणार नाही. बऱ्याचशा बसेस थांबवल्या गेल्या, पुढे ज्या पॉइंटला पोहोचायचं तिथेही पोहोचू दिलं नाही. तर त्या एका पॉइंटला जिथे आपले कार्यकर्ते पोहोचले तिथे पोलिसांनी आणि अन्य सुरक्षा दलांनी त्यांना वॉर्निंग दिल्या, अनाउन्समेंट केलं की पुढे आम्ही डायनामाइट लावला, पुढे आलं तर तुम्ही मराल. तेव्हा तो नारा निघाला की आम्हाला काय भीती दाखवता तुम्ही डायनामाइटची, देशासाठी आम्ही बलिदान सुद्धा करू शकतो. तेव्हा तो नारा निघाला की डायनामाइट, डायनामाइट, एबीव्हीपी डायनामाइट. आमचा एक एक कार्यकर्ता, 1.25 लाख से एक लढाऊ. हे सगळ्या रायमिंग नाही आहे. या सगळ्या घटनांच्या मागे, सगळ्या बलिदानांच्या मागे, सगळ्या महापुरुषांच्या बलिदानांच्या मागे मोठा इतिहास आहे. आणि सगळे जर तुम्ही इतिहास बघितले तर सगळे काही क्वालिफाईड लोक नव्हते की आता मला आंदोलन करायचं आहे, देशासाठी लढायला पाहिजे, त्याच्यामुळे आता मी फॉरेनमध्ये जाऊन मास्टर्स डिग्री करून येणार, ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीमध्ये विचार करणार की आता कुठे मला आंदोलन केलं पाहिजे. हा मातीचा गुण आहे, हा आपल्या घराचा संस्कार आहे. म्हणून आज घर तोडण्यामध्ये आपला भारताची परिवार व्यवस्था नष्ट करण्यामध्ये या ताकद लागल्या आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे रिलेशनशिप्स आज आहेत, सगळ्यांना माहिती असेल. हे सगळं करून तो परिवार नष्ट करण्याचा यांचा सगळ्यांचा षडयंत्र आहे. राखी नाही बांधणार, फ्रेंडशिप बेल्ट बांधणार. म्हणजे उत्सव तर करायचा आहे पण असा करायचा आहे. आणि आपल्यासारखे तरुण या नरेटिव्ह मध्ये फसत जातो आणि देशासाठी लढण्याच्या भानगडीपेक्षा आपण इति मध्ये लागतो. समारोपाप्रसंगी माजी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी अधिवेशनास भेट दिली. संतोष देशमुख यांच्या हत्येमागे जे कोणी गुन्हेगार असतील त्यांना त्वरित अटक करून फाशीची शिक्षा होईल असा सबळ पुरावा गोळा करून त्यांना न्याय द्यावा, अन्यथा सकल मराठा समाज उग्र आंदोलन छेडेल असा इशारा सकल मराठा समाजाचे सावंतवाडी तालुकाध्यक्ष सीताराम गावडे यांनी दिला. प्रांताधिकारी हेमंत निकम यांच्याकडे सकल मराठा समाजाकडून तसं निवेदन देण्यात आलं. अमर रहे संतोष देशमुखच्या कुटुंबियांना न्याय, आरोपींना फाशी, आरोपींना फाशी, संतोष देशमुखच्या कुटुंबियांना. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली, मात्र अद्याप मुख्य आरोपींना पकडण्यात पोलिसांना यश आलं नाही. या विरोधात सकल मराठा समाजाच्या वतीनं प्रांताधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. मराठा समाजाच्या भावना शासन दरबारी पोहोचाव्यात अशी मागणी केली. यावेळी सकल मराठा समाजाचे अध्यक्ष सीताराम गावडे, माजी पंचायत समिती सदस्य संदीप गावडे, शिवसेना जिल्हा प्रमुख अशोक दळवी, शिवसेना युवा नेते दिनेश गावडे, प्राध्यापक सतीश पागवे यांनी तीव्र भावना व्यक्त करत आरोपींना त्वरित अटक करावी,
आणि फाशीची शिक्षा होईल असा सबळ पुरावा गोळा करावा अशी मागणी केली. अत्यंत माणुसकीला काळिमा फासणारी ती घटना होती. संतोष देशमुख सारख्या माणसासोबत, म्हणजे जो माणूस ज्याने कुठला समाज बघितला नाही, त्याच्या गावात त्याने संपूर्णतः 101 मुलांना त्याने दारूच्या व्यसनापासून दूर केलेलं होतं. 3 टर्मचा असं तो सरपंच होता आणि अशा माणसाला केवळ आपली दहशत बसावी म्हणून सूड घेण्याच्या भावनेपोटी जे त्याच्याबरोबर जे कृत्य केलं गेलं ते अत्यंत दुःखदायक होतं, वेदनादायक होतं आणि महाराष्ट्राच्या ह्या संस्कृतीला शोभणारं नव्हतं. हा एका समाजाचा प्रश्न नसून माणुसकीचा प्रश्न आहे आणि त्यासाठी आज संपूर्ण सकल मराठा समाज हा इथे एकत्र येऊन आपल्या भावना ह्या निवेदनाच्या माध्यमातून आज प्रांतांपर्यंत पोहोचवणार आहे, जेणेकरून की जे कोण माणसं आहेत, आरोपी आहेत, त्यांना एक कठोर शिक्षा व्हावी आणि संपूर्ण देशासमोर हे एक उदाहरण जावं की माणुसकीच्या विरोधात जो जाईल त्याला कुठल्याही पद्धतीने कधीच त्याला सोडण्यात येणार नाही. आणि ह्या सगळ्या वेदना घेऊन आम्ही सर्व आज समाज बांधव इथे जमलेलो आहोत आणि आमच्या भावना आज आम्ही इथल्या शासनाला कळवणार आहोत. बीड जिल्ह्यातील मासाजोगचे आपले सरपंच संतोष देशमुख यांच्या किरकोळ वादातनं जी अमानुषपणे हत्या करण्यात आली आणि तो पाणी मागत असताना त्याच्या तोंडात जे काही सोडलं गेलं अतिशय गुन्हास्पद प्रकार आहे, माणुसकीला काळीमा फासणारा प्रकार आहे. आणि याच्यातील जे मुख्य आरोपी आहेत ते अद्याप 20 दिवस उलटून गेले. CIDकडे तपास गेला तरी ते आरोपी मिळत नाहीत. त्या आरोपींना त्वरित पकडण्यात यावं. CIDकडे तपास गेलेला आहे, त्या आरोपींना त्वरित पकडण्यात यावं आणि कठोरातली कठोर म्हणजे फाशीची शिक्षा त्या संबंधित आरोपींना व्हायलाच पाहिजे. संबंधित आरोपी कोणत्याही पक्षाशी संबंधित असू दे, त्याच्याशी सकल मराठा समाजाचा कोणताही संबंध नाही. फक्त जे कोणी कृत्य केलं आहे कुठच्याही गुन्हेगाराला जात नसते, त्यामुळे तो कोण आहे त्याला त्वरित पकडावं. त्यांच्याकडे संपूर्ण लोकेशन आहे, कोण आहे, कुठे लपलेले आहे, संपूर्ण शासनाला माहिती आहे. आमची या निमित्ताने शासनाला विनंती आहे, याचा CID मार्फत जो तपास चालला आहे ते मुख्य आरोपीपर्यंत पोहोचून त्यांना फाशीची शिक्षा होईपर्यंत सबळ पुरावा गोळा करावा आणि संबंधित आरोपींना फाशीची शिक्षा होऊन देशमुख कुटुंबियांना न्याय द्यावा. यासाठी आज आपण सकल मराठा समाज सावंतवाडीच्या वतीने प्रांताधिकारी हेमंत निकम साहेब यांना या ठिकाणी निवेदन देणार आहोत आणि आमच्या मराठा समाजाची भावना शासन दरबारी पोहोचवण्यासाठी त्यांना विनंती करणार आहोत. आपण या ठिकाणी बहुसंख्येने सगळ्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून जे तुम्हाला आवाहन केलं त्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपण सगळेजण माझ्या आव्हानाला प्रतिसाद देऊन उपस्थित राहिलात, त्याबद्दल सर्व मराठा समाजाच्या आधी मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आभार मानण्याचं कसं कारण नाही, कारण हा माझा घरचा कार्यक्रम नाही, प्रत्येकावर येऊ शकतं हे संकट, प्रत्येक सरपंचावर येऊ शकतं. त्यामुळे सरपंचाने पण या ठिकाणी जागृत होणं गरजेचं आहे आणि शासनाला जो कोण असेल, सत्तेत असेल सत्तेत नसेल, कुठच्याही पक्षाशी संबंधित असू दे, पण गुन्हेगारच आहे आणि अशा प्रकारच्या गुन्हेगारांचा समूळ उच्चाटन व्हायला पाहिजे, त्यांचा बिमोड व्हायला पाहिजे. पुन्हा कोणाची हिंमत होता कामा नये, राजकीय वरदहस्ताखाली आम्ही कोणी काही करू शकतो ही पुन्हा कोणाची हिंमत होता कामा नये. यासाठी सकल मराठा समाजाने अख्ख्या राज्यभर हा लढा उभारलेला आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आम्ही या ठिकाणी प्रांताधिकाऱ्यांना निवेदन देणार आहोत. आपल्या संतोष देशमुखांचा जो आज हत्या झालेली आहे, निर्गुणची हत्या झालेली आहे आणि जी लोक आहेत त्यांना राजकीय पाठबळ आहे आणि सत्तेत असू दे वा सत्तेत बाहेर असू दे, सत्तेचा वापर करून काही लोक त्याचं त्यांना पाठबळ मिळाले आणि ते असे मोकाट फिरत आहेत. त्यांना शिक्षा व्हावी, कठोरात कठोर शिक्षा व्हावी आणि एक आपल्या समाज बांधवाला, मराठा बांधवाला जो त्याची निर्गुत हत्या झालेली आहे, 3 टर्मचे सरपंच आहेत, अशा सरपंच पदावर असणाऱ्या जर व्यक्तीला जर हत्या होत असेल तर सर्वसामान्य लोकांचं काय. पण अशा ज्या हत्या झालेली आहे त्या हत्येला जे मारेकरी आहेत त्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी हीच आमची मराठा बांधवांची अपेक्षा आहे आणि त्यासाठीच आम्ही लढा देणार आहोत. ही घटना मसाजोगात घडलेली आहे. तरुण तडफदार आणि 3 टर्म ज्यांनी सरपंच पदावर निवडून आलेले होते अशा प्रकारचे सरपंच यांची निर्गुण हत्या अशी झालेली आहे आणि ही हत्या करणारे आज मोकाट फिरतात. त्याचे जे मारेकरी आहेत ते पकडले आहेत पण सूत्रधार मोकाट फिरत आहेत, तर त्यांना जास्तीत जास्त शिक्षा हवी अशा प्रकारची अपेक्षा मराठा समाज बांधवांनी व्यक्त करतो आणि आज आपण सर्व निवेदन आला त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो. ती अत्यंत दुर्दैवी आहे आणि ती समाजाला सुद्धा आणि आपल्या सर्व ज्ञातीबांधवांना सुद्धा अत्यंत वाईट अशी घटना घडलेली आहे महाराष्ट्रामध्ये. आणि ज्या पद्धतीने त्यांना मारहाण करण्यात आली देशमुख यांना आणि त्यामध्ये अत्यंत असं कधीही महाराष्ट्रामध्ये घडलं नव्हतं की अशा पद्धतीने अमानुषाची मारहाण करून त्याचा जो मृत्यू झाला त्याचा शोध घेण्यासाठी
अनेक संघटना सुद्धा भाग घेत आहेत, पण समाजाच्या वतीने सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारची चळवळ निर्माण झाली आणि त्याचाच भाग या ठिकाणी आपण आज सर्व ज्ञाती बांधव एकत्र येऊ, त्याचा आपण या ठिकाणी निषेध करणं गरजेचं आहे. आणि ह्या भावना ज्या आहेत समाजाच्या संपूर्ण महाराष्ट्रापर्यंत, ह्या शासनापर्यंत पोचाव्या आणि जो गुन्हेगार असेल त्याला कोणत्याही प्रकारचं राजकीय वळण न लागता अशा गुन्हेगाराला जास्तीत जास्त शिक्षा व्हावी अशा प्रकारची भूमिका या ठिकाणी आपली असल्यामुळे आपण आज सर्व ज्ञाती बांधव तालुक्यातले अध्यक्ष त्यांच्या मार्गदर्शनाखाली प्रांतसाहेबांना निवेदन देतोय आणि ते निवेदन शासनापर्यंत जावं आणि शासनाने अशा गुन्हेगारावर कठोर कारवाई करावी अशा प्रकारची या ठिकाणी सर्व ज्ञाती बांधवांच्या भावना आपण शासनापर्यंत पोहोचवणार आहोत. यावेळी अशोक दळवी, सुभाष गावडे, पंढरीनाथ राऊळ, अभिमन्यू लोंढे, विश्वास घाग, समीर परब, विलास कुडतरकर, जयसिंग सावंत, सतीश पागवे, भिकाजी धोंड, प्रशांत मोरे, सुंदर गावडे, दयानंद परब, केतन कुमार गावडे, मंगेश सावंत, मनोज खाटकर, चंद्रकांत बिले, लक्ष्मण मोरजकर, प्रमोद सावंत, ॲडव्होकेट चंद्रशेखर गावडे, राजू तावडे, विनायक सावंत, संजय लाड, नारायण राणे, आकाश मिसाळ, महादेव राऊळ, संदीप गावडे, तारकेश सावंत, देवेंद्र सावंत, नितीन गावडे, नारायण गावडे, आबा सावंत, जगदेव गवस, दीपक गावकर, प्रवीण गुरव, गुलाबराव गावडे, धर्मेंद्र सावंत, रामचंद्र सावंत, संदीप राणे, दिगंबर नाईक, दिनेश गावडे आदी सकल मराठा समाजाचे पदाधिकारी उपस्थित होते. सावंतवाडी महोत्सवाच्या उद्घाटनाला आमदार निलेश राणे यांची उपस्थिती होती. यावेळी त्यांनी या महोत्सवाचं कौतुक केलं. त्याबद्दल मनापासून आभार. कार्यक्रम अतिशय दिमागदार जबाबदार आहे आणि संकल्पना केसरकर साहेबांची अनेक वर्षापूर्वीपासूनची आहे. हा फक्त मिनी महोत्सव आहे असं केसरकर साहेबांनी जाहीर केला. याच्यापेक्षा कितीतरी मोठा महोत्सव येणाऱ्या काही दिवसांमध्ये होणार आहे. त्या कार्यक्रमालाही मी येईल. केसरकर साहेब त्या कार्यक्रमालाही मला बोलवतील आणि मी त्यावेळी मनापासून केसरकर साहेबांना आणि त्यांच्या सगळ्या सहकार्यानं, रोटरी क्लब आहे, त्याच्यामध्ये इनर सर्कल क्लब आहे, त्यांना सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि कार्यक्रम अतिशय सुंदर आहे, बघून खरोखर समजतो. ओपनिंगला आमदार निलेश राणेंनी विधानसभा गाजवली असं म्हणत आमदार दीपक केसरकर यांनी त्यांचं कौतुक केलं. पाहूया. या ठिकाणी त्यांची कारकीर्द आम्ही बघितलेली, त्यांची आमदारकीची कारकीर्द त्याच्यापेक्षा उज्ज्वल हो अशी सर्व सावंतवाडीकरांच्या वतीने त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि त्यांनी अगदी ओपनिंगला बॅटिंग करत असताना विधानसभा गाजवली, त्याच्यामुळे येथील विधानसभा ही गाजवत असताना ज्याप्रमाणे माझ्या मतदारसंघाकडे माझं लक्ष आहे, तसंच त्याबरोबर त्यांचा कुडाळ मतदारसंघ आहे, त्यालासुद्धा खूप पोटेन्शियल हे पर्यटनाचं आहे. आम्ही तीनही आमदार आणि राणेसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली चांगलं काम करू. आदरणीय नितेश यायला लवकरच पालकमंत्री पद मिळेल अशी मी अपेक्षा करतो आणि त्यांच्याकडे चांगली कामगिरी व्हावी. राणेसाहेबांनी जर स्वतः मुख्यमंत्री म्हणून कारकीर्द घालवलेली आहे, त्याच्यापेक्षा अधिकची कारकीर्द त्यांची या टर्मला हो अशी प्रार्थना करतो. सर्व सिंधुदुर्गवासियांना मनापासून नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि येणारी काही वर्ष ही सिंधुदुर्गच्या उत्कर्षाची असतील, सिंधुदुर्गच्या भरभराटीची असतील आणि याच वेळेला सिंधुदुर्गचे एक सपुत्र रवींद्र चव्हाणजी यांचीसुद्धा भाजपच्या अध्यक्षपदी प्रभारी म्हणून निवड झाली आहे, त्यांचंसुद्धा मनापासून अभिनंदन करतो. त्यांनासुद्धा शुभेच्छा देतो आणि महाराष्ट्राच्या सर्व जनतेला मनापासून नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आमदार रवींद्र चव्हाण यांची भाजप प्रदेश संघटन पर्व प्रदेश प्रभारीपदी म्हणून निवड झाली. या निवडीसाठी आमदार दीपक केसरकर यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. आणि येणारी काही वर्ष ही सिंधुदुर्गच्या उत्कर्षाची असतील, सिंधुदुर्गच्या भरभराटीची असतील आणि याच वेळेला सिंधुदुर्गचे एक सपुत्र रवींद्र चव्हाणजी यांचीसुद्धा भाजपच्या अध्यक्षपदी प्रभारी म्हणून निवड झाली आहे, त्यांचंसुद्धा मनापासून अभिनंदन करतो. त्यांनासुद्धा शुभेच्छा देतो आणि महाराष्ट्राच्या सर्व जनतेला मनापासून नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि येणारी काही वर्ष ही सिंधुदुर्गच्या उत्कर्षाची असतील, सिंधुदुर्गच्या भरभराटीची असतील आणि याच वेळेला सिंधुदुर्गचे एक सपुत्र रवींद्र चव्हाणजी यांचीसुद्धा भाजपच्या अध्यक्षपदी प्रभारी म्हणून निवड झाली आहे, त्यांचंसुद्धा मनापासून अभिनंदन करतो. त्यांनासुद्धा शुभेच्छा देतो आणि महाराष्ट्राच्या सर्व जनतेला मनापासून नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. सावंतवाडी मिनी महोत्सवाला माजी मंत्री आमदार दीपक केसरकर, आमदार निलेश राणे एकाच मंचावर आले. शिवसेनेच्या या दोन्ही नेत्यांनी उपस्थितांना नववर्षाच्या शुभेच्छा दिल्या. महोत्सवाचा शुभारंभ करून दोन्ही नेते एकत्र रवाना झाले.
सावंतवाडी मिनी पर्यटन महोत्सवाला शिवसेना नेते माजी मंत्री आमदार दीपक केसरकर आणि आमदार निलेश राणे यांनी उपस्थिती लावली होती. दोघांनाही मुंबईला रवाना व्हायचं होतं. योगायोग म्हणजे दोघेही एकाच विमानानं मुंबईला जाणार होते. व्यासपीठावर भाषणावेळी दोघांच्याही हे लक्षात आलं. महोत्सवाचा शुभारंभ करून निघताना केसरकरांनी निलेश राणेंना आपल्या गाडीत बसण्याची विनंती केली. यानंतर दोघेही एकाच गाडीतून गोवा येथील मोपा आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या दिशेनं रवाना झाले. यानंतर एकत्र विमान प्रवास करत त्यांनी मुंबई गाठली. कार्यक्रमात भाषणावेळी दोघांनीही येणाऱ्या काळात खासदार नारायण राणे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्याचे तिन्ही आमदार मिळून सिंधुदुर्गचा कायापालट करू असा विश्वास व्यक्त केला. त्यामुळे एक गाडी एक विमान अशी सफर करणारे राणे आणि केसरकर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासाचं विमान देखील वेगानं उडवतील अशी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त होते. विनायक गावस, कोकण सात लाईव्ह, सावंतवाडी. महाराष्ट्रात आता हिंदुत्वाचं सरकार आहे. जो कायदा अन्य धर्मियांना लागतो तोच कायदा हिंदू धर्माला लागतो. कायद्याच्या चौकटीत सर्व कामे हेच आम्हाला अपेक्षित आहेत. अफजल खान वधाचा पोस्टर तुम्ही लावू नका, यातून भावना दुखावतील असं स्थानिक प्रशासनाकडून सांगण्यात आलं. परंतु ज्या देशात 85% हिंदू राहतात, आमच्या नसानसात छत्रपती शिवाजी महाराज आहेत. महाराष्ट्रात आम्ही अफजल खानच्या वधाचा पोस्टर लावायचं नाहीत, मग पाकिस्तानमध्ये लावायचे का असा प्रश्न बंदर विकास मंत्री नितेश राणे यांनी उपस्थित केलाय. सोमवारी पुणे जिल्ह्यातील सासवड इथं ते बोलत होते. ज्या महाराष्ट्राने देशामध्ये आमच्या नसानसामध्ये छत्रपती शिवराय बसतात, आमचा प्रत्येक श्वासावर अधिकार संभाजीराजेंचा आहे, मग त्या महाराष्ट्रामध्ये त्या देशामध्ये आम्ही अफजल खानाच्या वधाचं पोस्टर लावणार नाही, मग काय पाकिस्तानमध्ये लावणार का? आणि मला फक्त एक कुठलाही कायदा, तसा मी पण थोडा कायद्याचा अभ्यासक आहे. एवढा केसेस अंगावर घेतल्यानंतर कायद्याचा अभ्यास करायलाच लागतो, पर्याय नसतो. आणि मोठ्यातले मोठे वकील आज आहेत, त्यांचे आपण सत्कार केलेला आहे. त्यांनी मला सांगावं की एक असा कायदा कोणीही शोधून काढावा, एक असा कायदाचा अभ्यास मला करून दाखवावा जिथे असं लिहिलेलं आहे की बाबा अफजल खानाचा वधाचा पोस्टर तुम्ही लावू शकत नाही. कायदा मला दाखवा. तो कायदा असा असेल तर मी पोस्टर काढायला लावतो, साधा विषय. पण अगर कायदा नसेल, कुठलाही कायदा मोडत नसेल, तर मग आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये, शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये इथे चौकामध्ये नाही, घराघरावर अफजल खानाच्या वधाचे पोस्टर लागतील आणि कोणी काही करू शकणार नाही, काहीच करू शकणार नाही. कारण का कायदाच नाही तसा. मग कायदा नेमकं मोडतो कोण आहे? चार कोण टकल्यांची अगर भावना दुखत असतील तर त्याची काय आम्ही कदर करणार नाही? जाऊन दे, त्यांच्या पाकिस्तान बांगलादेशमध्ये दाढी कुरवळणारे खूप आहेत तिकडे. पण इथं लाड नाही. तर आम्ही कोणाचा कुठलाही कायदा मोडत नाही. मोडत असेल तर वकील साहेबांनी, कुठे गेला आपले वकील, सांगा आहे का कायदा असं कुठलं? नाही. इथेच विचारा. नाही. पोलिसांनी जरा नोंद घ्यावी, डायरी बिरी काढून दाखवावी, लिहा बाबा असं आहे. यापुढे आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये आमच्या हिंदुत्वादी सरकार असताना कोणीही कुठलाही अफजल खानाच्या वधाचा बॅनर, पोस्टर लावला आणि कोणालाही त्रास दिला तर त्याच्यानंतर फोन कोणाकोणाचे येतील याची फक्त काळजी घ्या आणि मगच पुढचं पाऊल उचला. एवढंच सांग. मला उगाच नाही. कायदा बेकायदेशीर गोष्टी आणि उगाचचे लाड लांबून चालेल इथे चालणार नाही. सोमवारी पुणे जिल्ह्यातील सासवड इथं मंत्री नितेश राणेंची सभा झाली. यावेळी त्यांनी इशारा दिलाय, पाहूया. आता गौरक्षणाचा विषय, सत्कार झाले, पारितोषिक दिलं गेलं. आमच्या दादांचं एवढं मोठं काम आहे, गौशाळेला जाऊन आलो.
या आमच्या महाराष्ट्रामध्ये 2014 ते 19 पर्यंत जेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आमचे सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब होते, आम्ही सगळेच तेव्हा विधिमंडळात होतो, त्याच 5 वर्षाच्या कालावधीमध्ये गोरक्षणासंदर्भात कायदा निघालेला आहे, गोहत्या बंदी कायदा निघालेला आहे. माझ्याकडे त्याचा GR आहे की नाही? आहे. म्हणजे आमच्या राज्यामध्ये कोणीही गोहत्या करू शकत नाही असा कायदाच आहे महाराष्ट्रामध्ये. हा कायदा आहे. आम्ही काय बेकायदेशीर गोष्ट मागत नाही. मग जर कोण कायदा मोडत असेल तरीही कत्तलखाने चालवत असतील, ज्या गाईला आम्ही आमची दैवत आमची आई मानली, आमच्या माता म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो, आमच्या दैवत म्हणून त्यांना पूजतो, त्या गाईकडे कोण वाकड्या नजरेने पाहत असेल, त्या गाईचं कोण कत्तल करत असेल तर त्याबद्दल आम्ही भूमिका घ्यायची नाही. अहो आम्ही सोडा, गौरक्षकांनी सोडा. आपल्या राज्यामध्ये अगर गोहत्या बंदी कायदा आहे, तसा GR अगर सरकारचा निघाला आहे तर गौरक्षकांच्या अगोदर संबंधित डिपार्टमेंटनी त्याच्यावर काय कारवाई करायला हवी, कत्तलखाने बंद करायला हवेत. अशा कोणी गाड्या घेऊन जात असतील त्या नालायकांना पहिले जेलमध्ये टाकून त्यांचे काय कार्यक्रम केले पाहिजे. गौरक्षकांसाठी थांबता कशाला? म्हणून कायदा जर तुम्हाला पाळायला जमत नसेल तर सरकार म्हणून आता आम्ही मंत्री सरकारमध्ये बसलोय, आम्ही आहोत तिथे, आमची CCTV ऑन आहे, आम्ही पाहतोय काय काय चाललंय, कोण कोण या कत्तलखानेकरांना मदत करतायत, कोणाच्या घराघरामध्ये संध्याकाळी बिर्याणी पोचतायत, सगळी माहिती आम्ही गोळा करणार. आता या राज्यामध्ये चालणार नाही. जो कायदेशीर विषय आहे, ज्या संबंधित आमच्या राज्यामध्ये अगर गोहत्या बंदी कायदा लागू आहे तर आमच्या राज्यामध्ये एक पण कत्तलखाना सुरू राहता कामा नये आणि ही आमची भूमिका आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये मी तुम्हाला विश्वास देतो, या आमच्या भगवादारी महाराष्ट्रामध्ये आम्ही आमचा महाराष्ट्र कत्तलखाना मुक्त केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, हा शब्द तुम्हाला मी देतोय. केरळ हा मिनी पाकिस्तान आहे, त्यामुळे राहुल गांधी आणि त्यांची बहीण प्रियंका गांधी तिथून निवडणूक जिंकतायत. सर्व अतिरेकी त्यांना मतदान करतात, अतिरेक्यांच्या मतामुळेच ते खासदार झालेत, असं वक्तव्य बंदर विकास मंत्री नितेश राणेंनी केलं. सोमवारी पुणे जिल्ह्यातील सासवड इथं ते बोलत होते. आमच्या ह्या केरळमधल्या भावांनी 12,000 आणले घरात आणि मोठ्या संख्येने त्यांच्यासाठी टाळ्या मारा आणि त्यांचं अभिनंदन करा. 12,000 आमच्या हिंदू भगिनींनी त्यांच्या भगिनींचं आयुष्य तरी वाचवलंय, ते पण केरळ सारख्या राज्यामध्ये. अहो ते मिनी पाकिस्तानच आहे केरळ. म्हणूनच तो राहुल गांधी तिथे निवडून येते, आता त्यांची बहीण निवडून येते ना, सगळे अतिरेकीच त्याला मतदान करतात. खरंच आहे, विचारा. ते काय अतिरेकींना धरूनच ते लोक खासदार झालेले आहेत. म्हणून आपल्याला सांगतो, हे कार्यक्रमाचं जसं आमंत्रण मिळालं लगेच सगळे कार्यक्रम रद्द केले आणि आपल्या इकडे आलेलं. ते आपल्याला हे आपले आवडते विषय, अफजल खानाचा वध बिल आपले आवडते विषय. आपल्याला काय कोण सरळ कार्यक्रमाला बोलवत नाही, आपण त्या व्याख्यानवाले नाही. व्याख्यान आलं तर उगाच चिठ्ठ्या बिट्ट्या द्यायला लागतात, आपल्याला काही ते जमत नाही. म्हणून लगेच कार्यक्रम वेगळा, आणि अफजल खानाचा वध करा, दुसरे कार्यक्रम कॅन्सल, जाऊ इथे जायला पाहिजे. आणि इथे आल्यानंतर दादांचं काम पाहिल्यानंतर जे काय एकंदरीत तुम्हाला सगळ्यांना भेटल्यानंतर यापुढे दादा तुम्हाला सांगतो, तुम्ही चिंता करू नका. या भागात हिंदुत्वाचं काम तुम्ही एवढं मोठं करा आणि प्रशासन आणि सरकार म्हणून तुमच्या केसालाही धक्का लागणार नाही, एवढा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. लायन्स क्लब कुडाच्या वतीनं कुडाळ हायस्कूल मैदान इथं सिंधू लायन्स ऑटो एक्स्पो इंडस्ट्रियल कम फूड फेस्टिवल 2024चं आयोजन करण्यात आलं होतं. या लायन्स फेस्टिवलला माजी आमदार वैभव नाईक यांनी रविवारी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. सांस्कृतिक कार्यक्रमांबरोबरच सामाजिक शैक्षणिक क्षेत्रात लायन्स क्लबचे उल्लेखनीय काम असल्याचं वैभव नाईक यांनी सांगत
लायन्स क्लबचं आणि सदस्यांचं कौतुक केलं। यावेळी लायन्स क्लबच्या वतीनं माजी आमदार वैभव नाईक यांचा सत्कार करण्यात आला। यावेळी त्यांनी विविध स्टॉल्सला भेटी दिली। एखाद्या शहराला ज्याप्रमाणे सांस्कृतिक दर्जा असतो तसाच कुडाळला सांस्कृतिक दर्जाचं काम करण्याचं काम सुद्धा या लायन्स क्लबने केलेलं आहे। सांस्कृतिक नव्हे तर सामाजिक शैक्षणिक क्षेत्रात सुद्धा सातत्याने लायन्स क्लबचे सर्व सदस्य एकत्रिताने काम करतात। आज आपण या ठिकाणी मला बोलवलं आणि माझा सन्मान केला, माझ्या सर्व सहकार्याचा सन्मान केला, त्याबद्दल आपलं सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो। माझ्या रावलेले राजेंद्र नाईक असतील, कृष्णा धुरी असतील, राजू गवंडे आहेत, म्हणजे नांदेकर आहेत, सचिन काळोख आहेत, या सर्वांचं आणि आपल्या सर्व सदस्यांचं या ठिकाणी मनापासून आभार। जय महाराज। किल्ले विजयदुर्ग इथं पर्यटकांची वर्दळ जाणवत असून नाताळची सुट्टी आणि सलग असलेल्या शासकीय सुट्ट्या यामुळे विजयदुर्ग किल्ला इथं पर्यटकांची वर्दळ जाणवते। पर्यटनामुळे हॉटेल व्यवसाय तेजीत असून वर्दळीतही वाढ झाल्याचं चित्र आहे। त्यामुळे समुद्र किनाऱ्यासह किल्ले विजयदुर्गकडेही पर्यटकांचा ओढा असल्याचं दिसून येत आहे। नमस्कार, आम्ही कल्याण मुंबई इथून विजयदुर्ग किल्ला पाहण्यासाठी आलेलो आहोत। तसं लहान मुलांना क्रिसमसची सुट्टी लागलेली आहे, मुलांना सुट्टीला कुठेतरी घेऊन जायचं। मुळात आम्ही कोकणातले असूनही आम्ही बरेच वर्ष इकडे फिरकलेलो नाही, तर यावर्षी आम्ही ठरवलं होतं की विजयदुर्ग किल्ला बघण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत। आणि खरंच अप्रतिम असा विजयदुर्ग किल्ला आहे, सर्वांनी पाहण्यासाठी ते यावं म्हणून आहे। किल्ल्याची तेवढी परिसर तसा आहे आणि खरंच किल्ला जितका आतून बघण्याइतका आहे तितकाच बाहेरूनही सुंदर दिसतो। आम्हाला इथे येऊन कळालं की इथे बोटिंग सर्व्हिस दिली जाते, खूप स्वस्त भावात बोटिंग सर्व्हिस दिली जाते, ज्या अर्थी ते आपल्याला किल्ल्याच्या चारी बाजूने फिरवतात आणि तो बाहेरूनही तेवढा सुंदर बघण्यास दिसतो आणि आतूनही खूप सुंदर आहे, मेंटेन आहे। तरी शासनाने याची डागडुजी थोडीफार ठेवली, मेंटेन ठेवला तर खूप सुंदर अप्रतिम। तसेच इथे शक्यतो महाराष्ट्रामध्ये आपण कोकण भागामध्ये बहुतेक गोष्टी बघण्यासारख्या आहेत। जसे आपण इथे विजयदुर्ग बघितलं, पुढे देवगड इथे गेलो तर आपल्याला कुणकेश्वर बघण्यासारखे आहे। कुणकेश्वर त्याप्रमाणे मालवणमध्ये बहुतेक ठिकाणी देवस्थाने आहेत। मालवण किल्ला आहे, सिंधुदुर्ग किल्ला आहे, त्यापुढे तारकर्ली बीच आहे, जो सुंदर तारकर्ली बीच आहे, तिथे शुद्ध पाणी, म्हणजे ज्या अर्थी आपण मुंबईमध्ये तिथं दूषित आहे त्यासारखं नाही आहे, तिथे मुलं खूप एन्जॉय करतात। त्याचप्रमाणे पुढे देवबाग आहे, तिथे काही गोष्टीमध्ये आपल्याला स्कुबा डायव्हिंग या गोष्टी फॅसिलिटी अवेलेबल आहेत, त्या मुलं करायला खूप आनंद होतो। त्याच्यामध्ये मुलांव्यतिरिक्त ज्येष्ठांनाही त्याचा आनंद घेता येतो। त्यामुळे मला असं वाटतं की आपण कोकणातल्या सौंदर्य हे एक्सप्लोर केलं पाहिजे। मी तर न्यूज चॅनल आपल्या मार्फत मी सांगू इच्छितो की हे तुम्ही एक्सप्लोर करा, की कोकणामध्ये बहुतेक लोकांनी येण्यास आवर्जून सांगितलं पाहिजे। आपण गोव्याच्या तुलनेत आपल्या कोकणामध्ये काय अशा मूलभूत सोयीसुविधा व्हायला पाहिजे असं आपल्याला वाटतं? अर्थात गोव्यामध्ये कसं होतंय की पर्यटन स्थळ म्हणून गोव्याला सर्वजण बहुतेक जण गोव्याला जाण्याचे इच्छुक असतात, पण मला असं वाटतं गोवा व्यतिरिक्त की जस्ट 30 ते 40 किलोमीटरवर आपलं कोकण सुरू होत आहे आणि कोकणामध्ये अशा काही सुंदर ठिकाणं आहेत की जिथे आपण व्हिजिट केलीच पाहिजे। ज्या अर्थी गोव्याला कसं झालं की पोर्तुगालीन किंवा इंग्रजांच्या काळापासून काही त्यांची वास्तू आहेत, त्यामुळे फॉरेनर तिथे जास्त व्हिजिट करतात। पण दुसरी गोष्ट अशी आहे की आपल्या कोकणामध्ये ही पुरातन काळापासून काही अशी अचानक ठिकाणं आहेत, बहुत सुंदर ठिकाणं की जिथे आपण व्हिजिट केली पाहिजे। जसे बीचेस आहेत, किल्ले आहेत, महाराजांनी बांधलेले सिंधुदुर्ग किल्ला, विजयदुर्ग किल्ला, अशी सुंदर किल्ले इथे आहेत। त्यामुळे मला असं वाटतं की पर्यटनाचं विकसित करून सरकारने पर्यटनासाठी हे एक्सप्लोर केलं पाहिजे आणि जास्तीत जास्त लोकांनी ते व्हिजिट दिली पाहिजे। मुळात कोकणामध्ये मत्स्य व्यवसाय आहे, मासेमारीसाठी उत्कृष्ट असे बंदरही आहेत, देवगड बंदर आहे, देवगडचा किल्लाही बघण्यासारखा आहे। मला वाटतं इथे यावं, चांगलं वाटतं।
माझं नाव स्नेहल पाटील आणि आम्ही बेळगाववरून आलो आहे आणि मेन कोकणपट्टा हा भाग बघायचा होता. तसेच सिंधुदुर्ग किल्ला, समुद्रकिनारा आणि समुद्रकिनाऱ्यावर हिरवागार हा निसर्ग बघायचं होतं म्हणून आम्ही इकडे आलो आहे. आणि आमचा प्रवास खूप छान झाला. तर आता क्रिसमसची सुट्टी आहे म्हणून आम्ही मुलांना घेऊन आमची फॅमिली आलेलो आहे. तसंच फोटोशूट पण थोडं करायचं होतं म्हणून आम्ही आलो आहे. आणि नेक्स्ट आता बघायचे स्पॉट्स इथं कोकणपट्ट्याचे थोडे फार म्हणजे स्पॉट्स आहेत ते बघायचे आहेत. पण छान वाटलं हे कोकणपट्टा. त्याच्या पुढे कुठे कुठे जाणार आहात? आता आम्ही कुणकेश्वर वरून इकडे आलो. तिथं कुणकेश्वरला पण मंदिर खूप छान आहे आणि गणपती मंदिर एक बघितलं ते पण खूप छान आहे. आणि आता नेक्स्ट आम्ही गणपतपुळेला जाणार. गणपतपुळेचं पण मंदिर आम्ही असं जस्ट फोटो बघितला आहे. आता रिअल जाऊन बघणार आहे. ती आम्हाला खूप एक्साइटमेंट आहे बघायची. आणि तसेच बीचवरती पण लहान मुलांना खेळायला आवडतं म्हणून आम्ही इकडं कोकणपट्ट्यावरती त्यांना घेऊन आलो आहे खेळायसाठी. माझं नाव उमेश राऊत आहे. मी यवतमाळवरून आलो, विदर्भ. आणि विदर्भावरून आम्ही सरळ त्या मराठवाड्यामार्गे इकडे सिंधुदुर्ग किल्ल्यावर गेलो. एकदम म्हणजे अनुभव तिकडला छान आला. आणि सगळं तिकडले जे पॉईंट आहे वगैरे सगळं पाहिले आम्ही. मस्त वाटलं फिरून सगळं. मग आम्ही आणि तिथून मग आम्ही सरळ मुक्तेश्वर मार्गे विजयदुर्ग आलो. आता विजयदुर्गबद्दल तेवढं माहीत नव्हतं, फक्त जे काही आहे ते पुस्तकी वगैरे ज्ञान बस त्याच्याप्रमाणे आम्ही वाचलं होतं. आता इथं येऊन म्हणजे एकदम मस्त वाटून राहिलं. म्हणजे वातावरण चांगलं छान वाटत आहे आणि फिरून एकदम म्हणजे मन प्रसन्न झालं. आणि म्हणजे पहिल्यांदाच आलो आहे मी इकडे. आता सुट्ट्या वगैरे आहेत फॅमिलीसोबत सर्वजण. मस्त छान वाटत आहे फिरून. आणि अजून थोडंसं म्हणजे फिरावं म्हटलं इकडे या साईडनं. आणि आमच्याकडे असं काही वातावरण आहे नाही, थोडंसं चांगलं वाटत आहे फिरून. मस्त मजा आली. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यातील आचरा मार्गावर ऑटो रिक्षाला समोरून येणाऱ्या लक्झरीनं जोरदार धडक दिलेल्या दुर्घटनेत आपला उजवा पाय गमावलेल्या रुद्र धोंडू खाडी या 10 वर्षाच्या मुलाला महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा खासदार नारायण राणे यांनी रुद्रला मोठा आधार दिला. नारायण राणे यांच्या आरोग्य सेवेचे काम पाहणारे कार्यकर्ते झाहिद खान आणि फॅमिदा पनवाला यांच्या आरोग्य सेवेच्या माध्यमातून रुद्र याला नवीन कृत्रिम पाय बसवण्यात आलाय. आज रुद्र घाडी आणि त्यांच्या आईवडिलांनी मुंबई येथील निवासस्थानी नारायण राणे आणि नीलम राणे यांची भेट घेतली. यावेळी घाडी कुटुंबाची विचारपूस करत त्यांना नारायण राणेंनी आर्थिक मदत केली. त्याला प्रश्न विचारायला विचारणार होतास ना तू? विचार बघू. ओळखतो ना मला? ओळखतो तू? कसं काय ते सांग. कसं ओळखतो तू? बोल. बघ ना. अरे बघ. तुला काय आवडतं खायला? काय आवडतं? सँडविच. कमी सांगतात. दुसरं मिठाई काय नाही? त्याला स्वीट आण रे. स्वीटाई नाही म्हणतो. एक घे. तुला काय खायला घ्यायचं? एक घे. हा चल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. केरळ हा मिनी पाकिस्तान, मंत्री नितेश राणेंचं वक्तव्य. नारायण राणेंचा आधार, अनुरुद्र पुन्हा चालू लागला. आणि केसरकर राणेंचं एकत्र टेक ऑफ. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.